Hello guys, quick update on APL Apollo Tubes. हा स्टॉक 1199.45 वरती ट्रेड करतोय. त्यांनी 52 वीकचा आपला ऑल टाइम हाय सेट केला आहे जो 1200 रुपीजचा आहे. इकडे आपण बघू शकतो स्क्रोल डाऊन 52 वीक रेंज 1200. सो हा जसा उद्या 1200 स्टॉक ब्रेक करेल इकडे आपल्याला एक बाइंग अपॉर्च्युनिटी बघायला भेटेल. का? बिकॉज यांनी एक रिट्रेसमेंट घेतली आहे जो सपोर्ट लेवल पासूनच घेतलेली आहे. सो इकडे आपल्याला एक बाइंग अपॉर्च्युनिटी बघायला भेटेल. प्लस NSE साईडवरती आपण डिलिव्हरी पोझिशन बघू तर 64.29% आहे जो की 60 अबोव्ह आहे. तर इकडे आपल्याला उद्या बाइंग अपॉर्च्युनिटी बघायला भेटेल. प्लस ग्रीन कॅन्डल बनलेली आहे प्रिव्हियस सेशनमध्ये विथ गुड व्हॉल्यूम. ओके. सो आपली एंट्री बनेल जसा 1200 ब्रेक होईल तिकडे आपली एंट्री बनेल. 1162.70 आपला स्टॉप लॉस असेल. 1236.35 आपला टार्गेट असेल जो 1:1 चा रेशो आहे. जर तुम्हाला प्राइस ॲक्शनवरती ट्रेड करायचा असेल तर तुम्हाला आपला एक फ्री ऑफ कॉस्ट वेबिनार होतो तो तुम्ही जॉइन करू शकता जिकडे तुम्हाला प्राइस ॲक्शन प्लस रिस्क मॅनेजमेंट, ट्रेड मॅनेजमेंट, मनी मॅनेजमेंट प्लस सायकोलॉजी तुम्हाला शिकायला भेटेल. तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला वर्कशॉपची लिंक देत आहे. तिकडे तुम्ही जाऊन जाऊन चेक करू शकता की काय-काय तुम्हाला शिकायला भेटेल. जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही जॉइन करा. अदरवाईज लीव्ह इट तुमची चॉईस आहे. थँक यू.